अहो ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत रव्याचे पकोडे किंवा रव्याची भाजी कशी बनवायची ते बघतोय. माझ्या एका मैत्रिणीच्या घरी मी खाल्ली होती आणि तिने असं सांगितलं होतं की ही एक सिकेपी स्पेशल डिश आहे. सुरुवात करूयात. सुरुवातीला आपण अर्धा कप बारीक रवा घ्यायचा आहे बाउलमध्ये. यामध्येच मीठ घालूयात चवीपुरतं. 2 चमचे दही घालायचं. जिरं घालूयात आणि अगदी चिमूटभर खायचा सोडा, बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची. हे आधी सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं. खूप सैल पीठ नाही मळायचं. साधारण भज्यांसाठी जसं सरसरीत पीठ करून घेतो तसंच करायचं. व्यवस्थित असं हे मिक्स करून झालं की यावर झाकण ठेवायचं आणि एक 15 ते 20 मिनिट हे आपण बाजूला ठेवूयात. आता हे जे रव्याचं बॅटर आहे हे साधारण एक अर्धा तास मी व्यवस्थित मुरवायला ठेवलं होतं. आता याची भजी करायची. हाताने सोडू शकता किंवा मग जसं मी सांगते नेहमी चमच्याने. छोटे छोटेच करायचे, खूप मोठे करायची गरज नाही आहे, म्हणजे मग ते एकसारखे शिजतात. मस्त असा खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचं. एक 3 ते 4 मिनिट साधारण झाले की पलटी मारायचे, म्हणजे मग दुसऱ्या साईडने पण मस्त तळून होतात. मस्तपैकी हे रव्याचे भजे पकोडे तळून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. शक्यतो टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे. आणि याच पद्धतीने उरलेले भजे तळून घ्यायचे. मस्त असे खमंग खुसखुशीत होतात हे रव्याचे वडे. नक्की बनवून बघा. काहीतरी वेगळं. कांद्याची भजी, बटाट्याची भजी खातच असतो आपण, मिरची भजी. ही जरा वेगळ्या पद्धतीची भजी. कशाबरोबर खायची? हिरवी चटणी, चिंच गुळाची चटणी किंवा असंचही खाऊ शकता, कारण यामध्ये आपण बऱ्यापैकी मिरची वगैरे घातलेली आहे. माझ्या आत्ताच तोंडाला पाणी सुटलंय. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा खमंग खुसखुशीत रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.